A little red hen. A little red hen lived on a farm with a cat, a dog, and a duck. एक लहान लाल कोंबडी शेतामध्ये राहते आणि तिच्यासोबत शेतामध्ये एक कॅट राहते. कॅट म्हणजे मांजर, डॉग कुत्रा आणि डक म्हणजे बदक. असे हे तिघेजण आणि ते एक चौघं असे 4 जण मिळून राहतात. वन डे शी फाउंड अ फ्यू ग्रेन्स ऑफ व्हीट. एके दिवशी त्या लाल छोट्याशा कोंबडीला गव्हाचे दाणे सापडतात. हू विल सॉ द व्हीट शी सेड. ती त्या तिघांना विचारते की हे बी पेरण्यासाठी माझ्यासोबत कोण येईल. नॉट आय सेड द डक, नॉट आय सेड द कॅट, नॉट आय सेड द डॉग. ती तिघांनाही विचारल्यानंतर ते तिघांचंही उत्तर येते की आम्ही नाही येणार. व्हेरी वेल देन सेड द लिटल रेड हेन, आय विल सो. शी सोड द व्हीट. त्यानंतर मग ती कोंबडी लाल कोंबडी म्हणते त्या तिघांना ठीक आहे तर मी जाते आणि मी हे गव्हाचे बी पेरून येते. आणि त्यानंतर ती जाऊन ते गव्हाचे बी पेरून येते. आफ्टर सम टाईम द व्हीट ग्रीव टॉल विथ इयर्स फुल ऑफ ग्रेन्स. काही काळानंतर ते गव्हाच्या दाण्यांची रोपट्यामध्ये वाढ होते आणि ते मोठे होतात आणि गव्हाने ते भरून येतात. हू विल कट द व्हीट आस्क द लिटल रेड हेन. ती लाल कोंबडी छोटीशी त्या तिघांनाही विचारते की हे कट करण्यासाठी गव्हाची रोपं कोण येईल माझ्यासोबत. नॉट आय सेड द डक, नॉट आय सेड द कॅट, नॉट आय सेड द डॉग. ते तिघेही म्हणतात की आम्ही नाही येणार. व्हेरी वेल दॅन सेड द लिटल रेड हेन, आय विल. सो शी कट द व्हीट. ती लाल कोंबडी म्हणते त्या तिघांना ठीक आहे तर मी जाते आणि मी ते कट करते. नाव शी सेड हू विल थ्रेश द व्हीट. मग तिनं ते गव्हाचे रोपटे किंवा गहू कट केल्यानंतर ती विचारते त्यांना की हे यांना बडवण्यासाठी किंवा याच्यातून गहू बाहेर काढण्यासाठी कोण येईल माझ्यासोबत. त्यावेळेस नॉट आय सेड द डक, नॉट आय सेड द कॅट, नॉट आय सेड द डॉग. तिघंही म्हणतात तिला की आम्ही नाही येऊ शकत. व्हेरी वेल देन सेड द लिटल रेड हेन, आय विल. सो शी थ्रेश द व्हीट. त्यानंतर ती म्हणते ठीक आहे तर मी माझं एकटे जाते आणि ते गहू बडवून आणते.